हरिभक्त परायण गायनाचार्य आमचे गुरुवर्य संजयजी महाराज गांगर्डे मांदळेकर, रात्रीही त्यांनी गोड अशी सेवा केली आणि आपल्या कष्टातून हे असं मला वाटलं सफरचंद काय काश्मीरमध्येच पिकतं की काय, पण ह्या माळावरती सफरचंद पिकवण्याचं काम खऱ्या अर्थाने दोन्हीही बंधुराज आमचे गुरुवर्य अष्टपैलू संजयजी महाराज असतील आणि एक नितांत आपल्या बंधूवरतीही त्यांचं प्रेम आहे असे सोमनाथजी महाराज गांगर्डे आणि आपल्या कष्टातून असं हे खऱ्या अर्थाने माणसाने शेती करून परमार्थ करणं म्हणजे ही सोपी गोष्ट नाही आणि असं इमारत ही त्यांच्या कष्टातून खऱ्या अर्थाने उभारली, कारण संत कृपा झाली आणि इमारत फळं आली असं सुंदररित्या एक आत्माराम बाबांचा अधिष्ठानच्या सानिध्यामध्ये त्यांचा राहण्याचा योग आहे आणि सुंदररित्या असे बाबांचंही त्यांनी एक पांडुरंग परमात्म्याचं एक अधिष्ठान मानलं. खऱ्या अर्थाने त्यांचं जीवनच सफल झाल्यासारखं त्यांनाही वाटतं आणि त्यांचा आनंद दुगणित एक बाबांची सेवा करण्याचा त्यांचा योग आहे आणि त्यांची वारकरी शिक्षण संस्थासुद्धा आहे. आपण त्यांच्याशी थोडीशी त्यांच्याशी चर्चा करू, बोलू. आपल्या वारकरी शिक्षण संस्थेबद्दल मुलांची सेवा करण्याचं, कारण स्वतःच्या सुखासाठी कोणीही जगल, पण इतरांच्या सुखासाठी जगता आलं पाहिजेत असेच आमचे संजय महाराज आहेत. आपण त्यांचंही मनोगत आपण खऱ्या अर्थाने व्यक्त करणार आहोत दरम्यानच्या काळात. आणि खरोखरच दिनरजनी हाची धंदा आणि गोविंदाचे पोवाडे, परमार्थ तर करावाच लागतो. संसार हा होत असतो आणि परमार्थ करावा लागतो. मोठ्या दिमागाने आणि उत्साहाने तो परमार्थ करत असतात. दरम्यानच्या काळात आपण एक पांडुरंग चरणी एक अनेक कुळधरांची अस्मिता जगदंबा माता आणि आत्मारामगिरी बाबा एक चरणी आपण एक प्रार्थना करू. त्यांचं आरोग्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो अशी आपण माऊली चरणी प्रार्थना करू. रामकृष्ण हरी.